will discuss chain rule. Examples on the type of chain rule. dy by dx equal to dy by du into du by dx. We take an example. Differentiate the following with respect to x. X cube plus 2x minus 3 bracket raised to 4 x plus cos x bracket cube. आता याचा डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे. Differentiating this with respect to x. dy by dx equal to, पहिल्यांदा इथं प्रॉडक्ट रूल वापरायचा आहे. प्रॉडक्ट रूल काय, u dv by dx प्लस v du by dx. तोच पहिला आहे तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह प्लस दुसरा आहे तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह. पहिला आहे तसा दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह प्लस दुसरा आहे तसा पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह इक्वल टू. यानंतर हा पहिला आहे तसाच ठेवायचा. एक्स क्यूब प्लस 2x मायनस 3 रेज टू 4 आहे तसा. इथं x प्लस कॉस एक्स ब्रॅकेटचा क्यूब आहे. चेन रूल ने एक्झाम्पल सोडवायचं आहे. चेन रूल न सोडवायचं म्हणजे याला u मानायचा आहे. u मानताना असा मानायचा की त्याचा u चं पण डेरिव्हेटिव्ह काढता आलं पाहिजे आणि y चं पण डेरिव्हेटिव्ह काढता आलं. पण ते मानताना x प्लस कॉस एक्स ला u मानला म्हणजे काय मिळालं इथं u क्यूब मिळाला. आपल्याला माहित आहे x क्यूब चं डेरिव्हेटिव्ह 3x स्क्वेअर, मग u क्यूब चं डेरिव्हेटिव्ह 3u स्क्वेअर du by dx. x क्यूब चं डेरिव्हेटिव्ह 3x स्क्वेअर आहे तसं u क्यूब चं डेरिव्हेटिव्ह 3u स्क्वेअर du by dx. म्हणजे काय येणार इथं तर 3x plus cos x bracket square d by dx of x plus cos x plus x plus cos x bracket cube आहे तसा. इथं x cube plus 2x minus 3 त्याला u मानला म्हणजे मिळणार u raised to 4. u raised to 4 x raised to 4 चं डेरिव्हेटिव्ह आहे 4x cube. u raised to 4 चं डेरिव्हेटिव्ह 4 u raised to 4 u raised to 3 du by dx. म्हणजेच इथं 4x cube plus 2x minus 3 bracket cube d by dx of x cube plus 2x minus 3 bracket cube. Sorry. Is equal to x cube plus 2x minus 3 raised to 4 3 x plus cos x bracket square x चा डेरिव्हेटिव्ह x plus cos x चा डेरिव्हेटिव्ह काढायचा. x चा डेरिव्हेटिव्ह 1 cos x चा डेरिव्हेटिव्ह मायनस sin x म्हणजे इथं आले 1 मायनस sin x. पुढं x plus cos x ब्रॅकेट क्यूब 4x cube plus 2x minus 3 ब्रॅकेट क्यूब. त्यानंतर x क्यूब चा डेरिव्हेटिव्ह 3x स्क्वेअर 2x चा डेरिव्हेटिव्ह 2 आणि 3 कॉन्स्टंट आहे कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह 0. x क्यूब चा डेरिव्हेटिव्ह 3x स्क्वेअर प्लस 2x चा डेरिव्हेटिव्ह 2 कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह 0. Therefore dy by dx equal to 3 अगोदर घेतला x क्यूब प्लस 2x मायनस 3 ब्रॅकेट रेज टू 4 x प्लस cos x ब्रॅकेट स्क्वेअर 1 मायनस sin x. इथं 4 अगोदर लिहिला प्लस 4 x प्लस cos x ब्रॅकेट क्यूब x क्यूब प्लस 2x मायनस 3 ब्रॅकेट क्यूब
3x square plus 2. This y is equal to x cube minus 5 bracket raised to 5 x cube plus 3 bracket cube. Differentiating this with respect to x, dy by dx equal. मगाच झाला तो प्रॉडक्ट रूल, यामध्ये क्वोशंट रूल आलाय. तर क्वोशंट रूल u upon v, y equal to u upon v, dy by dx equal v du by dx minus u dv by dx upon v square. u न्यूमरेटर, v डिनॉमिनेटर. डिनॉमिनेटर आहे तसा न्यूमरेटरचा डेरिव्हेटिव्ह मायनस न्यूमरेटर आहे तसा डिनॉमिनेटरचा डेरिव्हेटिव्ह अपॉन डिनॉमिनेटरचा स्क्वेअर. हाच रूल वापरायचा आपल्याला. डिनॉमिनेटर आहे तसा न्यूमरेटरचा डेरिव्हेटिव्ह डी बाय डीएक्स ऑफ एक्स क्यूब मायनस 5 ब्रॅकेट रेज टू 5 मायनस न्यूमरेटर आहे तसा डिनॉमिनेटरचा डेरिव्हेटिव्ह एक्स क्यूब प्लस 3 ब्रॅकेट क्यूब अपॉन डिनॉमिनेटरचा स्क्वेअर एक्स क्यूब प्लस 3 ब्रॅकेट क्यूब ब्रॅकेटचा स्क्वेअर इक्वल टू एक्स क्यूब प्लस 3 ब्रॅकेट क्यूब आहे तसेच एक्स क्यूब मायनस 5 ब्रॅकेट रेज टू 5 याचा डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे. आता u मानताना एक्स क्यूब मायनस 5 ला मानायचा म्हणजे u रेज टू 5 येणार. x रेज टू 5 चा डेरिव्हेटिव्ह 5x रेज टू 4. मग u रेज टू 5 चा डेरिव्हेटिव्ह 5u रेज टू 4 du by dx. हा फॉर्म्युला वापरायचा आहे. u रेज टू 5 चा डेरिव्हेटिव्ह 5u रेज टू 4 du by dx, d by dx of x cube minus 5. त्यानंतर मायनस x cube minus 5 आहे ब्रॅकेट रेज टू 5 आहे तसे x cube plus 3 ब्रॅकेट क्यूब x cube plus 3 ला u मानला म्हणजेच x cube चा डेरिव्हेटिव्ह 3x स्क्वेअर u cube चा डेरिव्हेटिव्ह 3u स्क्वेअर du by dx. या फॉर्म्युलाचा वापर करायचा आहे. 3u स्क्वेअर du by dx u cube चा डेरिव्हेटिव्ह 3u स्क्वेअर म्हणजे x क्यूब प्लस 3 ब्रॅकेटचा स्क्वेअर d by dx ऑफ x क्यूब प्लस 3. या सगळ्याचा डिनॉमिनेटर 3 into 2 6 x cube plus 3 bracket raised to 6 equal to x cube plus 3 bracket cube 5 x cube minus 5 ब्रॅकेट रेज टू 4. त्यानंतर एक्स क्यूब मायनस 5 चा डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे. एक्स क्यूब चा डेरिव्हेटिव्ह 3x स्क्वेअर 5 कॉन्स्टंट डेरिव्हेटिव्ह 0 म्हणजे 3x स्क्वेअर मायनस एक्स क्यूब मायनस 5 ब्रॅकेट रेज टू 5 3 एक्स क्यूब प्लस 3 ब्रॅकेट स्क्वेअर. त्यानंतर एक्स क्यूब प्लस 3 एक्स क्यूबचा डेरिव्हेटिव्ह 3x स्क्वेअर 3 चा डेरिव्हेटिव्ह 0 म्हणजे इथं आले 3x स्क्वेअर. या सगळ्याचा डिनॉमिनेटर एक्स क्यूब प्लस 3 ब्रॅकेट रेज टू 6 dy by dx इक्वल 3x स्क्वेअर अगोदर
3x square, 3 into 5, 15x square, x cube plus 3 bracket cube, x cube minus 5 bracket raised to 4, minus 3 into 3, 9x square, x cube minus 5 raised to 5, x cube plus 3 bracket square. याचा डिनॉमिनेटर x cube plus 3 bracket raised to 6. This is our answer.